श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ नमस्कार माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो आज आपण या विश्वाचे पालन करणारे श्री स्वामी समर्थ महाराज यांची संपत्ती मिळवण्याचा आपण एक अतिशय लहान परंतु अत्यंत शक्तिशाली मंत्र उच्चारणार आहोत या मंत्राला पैसा आकर्षित करणे किंवा संपत्ती आकर्षित करणे असे ही म्हणले जातात माझी तुम्हाला एक विशेष विनंती आहे की तुम्ही तुमचा मूल्यवान वेळ किमान दहा मिनिटे नक्की काढा या दहा मिनिटात तुम्ही सर्व काही मिळवू शकतात ज्यासाठी खूप लोक वेगवेगळ्या ठिकाणी खूप त्रास सहन करत फिरतात परंतु त्यांना काही यश मिळत नाही तसेच मंदिरात पूजा अर्चना करतात तरीही काही लोकांच्या मागण्या आशीर्वाद पूर्ण होत नाहीत आत्ता तुमचे नशीब बदलण्याची वेळ लागणार नाही तुम्हाला फक्त हा मंत्र तुमच्या मोबाईलवरती चालू करून सोडून द्या शाळे आणि मग चमत्कार पायसा आहे की तुमचा दिवस कसा शुभ होऊ लागतो भक्तांनो तुमचे गरिबीचे दिवस या श्रीमंतीत मध्ये बदलून लागतील तुमच्या यशाचे येणारे सर्व अडथळे हे स्वतःहून कसे निघून जातील हे तुम्हालाही कळणार नाही तुम्हाला फक्त या व्हिडिओमध्ये उच्चारलेला मंत्र ऐकायचा आहे त्यामुळे स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील तुमचे घर सदैव ऐश्वर्याने भरलेले राहील घरात सुख शांती आणि समृद्धी येईल सैव सदैव आनंदाने वातावरण राहील अज्जाचा डोंगर कधीही कमी होईल हे तुम्हाला हे नाही तुमचे कोणतीही इच्छा पूर्ण राहणार नाही ती लवकरच पूर्ण होईल तुमची इच्छा कितीही कठीण असो ती, ती लवकरच पूर्ण होईल तर मित्रांनो मग आपण या शक्तिशाली मंत्राला लगेच सुरुवात करूया ओम श्री स्वामी समर्थाय दुःख दारिद्र्य दहनाय श्री समर्थाय नम ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः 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 ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दहनाय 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 श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र दहनाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र दहनाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय श्रीसमर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय श्रीसमर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्रदहनाय श्रीसमर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय श्रीसमर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय श्रीसमर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्रदहनाय श्रीसमर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःख दारिद्र्य दहनाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःख दारिद्र्य दहनाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःख दारिद्र्य दहनाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र दहनाय समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र दहनाय श्रीसमर्थाय नमः ॐ श्री स्वामि समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय श्रीसमर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्रदहनाय श्रीसमर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय श्रीसमर्ताय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दुःखदारिद्र्यदहनाय समर्थाय नमः